नमस्कार मित्रांनो, वेट लॉससाठी म्हणजे आपल्या वेटबद्दल आजकालची आपली जी जनता आहे, जी लोक आहेत, ते केवढे आजकाल याबद्दल सर्च करतात. मी जस्ट माझ्या एका व्हिडिओ थ्रू ऑब्झर्व केलेलं आहे. वेट लॉस करणं ही आजकाल काळाची खूप मोठी गरज आहे. मी तुम्हाला ज्या प्रकारे बोललो आहे तर त्याच प्रकारे मी जस्ट एक ऑब्झर्व केलं की वेट लॉस करणं, वेट गेन करणं किंवा वेट रिलेटेड कुठलेही व्हिडिओज असतील तर त्याबद्दल लोक मॅक्झिमम सर्च करतात. आणि माझ्या वेट लॉसच्या व्हिडिओला ऑलमोस्ट आता 1000 व्ह्यूज आलेले आहेत. 1000 व्ह्यूज विदिन 230-240 सबस्क्रायबरमध्ये खूप मोठी गोष्ट आहे माझ्यासाठी. असंच माझ्या या व्हिडिओजला भरपूर लाईक्स करा. तर मी आजचा माझा हा व्हिडिओ आहे हा याच रिलेटेड आहे. लोक मला बरेचसे क्वेश्चन्स विचारतात की हर्बल लाईफ आपण घ्यावं की नको. आता हर्बल लाईफ ही अशी गोष्ट आहे, म्हणजे हर्बल लाईफचा रिझल्ट्स लोकांना विदिन 1 मंथ, विदिन 2 मंथ्स इतका उत्तम दिसतो. ऑलमोस्ट 15-20 KGपर्यंत लोकांचे वेट कमी होतात. आणि हे लोक बघतात की आपलं फॅट बर्न होतंय, आपलं वेट लॉस झालं आहे, मग लोक एकमेकांना सांगतात. आणि ज्यांना खरं वेट लॉस करायचं आहे थोडं इन्स्टंट फेजमध्ये, ते त्याला अप्रोच होतात. तर माझं असं म्हणणं की हर्बल लाईफ हे वाईट नाही आहे, पण हर्बल लाईफला ऑलमोस्ट 10,000 रुपये पर मंथ असा खर्च आहे. तर तुम्ही एक लॉजिकली विचार करा, 10,000 रुपये पर मंथ तुम्हाला परवडणार आहे का? ठीक आहे, जर तुम्ही ओव्हरवेट असाल, मी तुम्हाला एक 20-25 किलो इन्स्टंट कमी करायचे असतील तर हर्बल लाईफ एक पर्याय आहे. पण तुम्ही कसं होते, या हर्बल लाईफमुळे तुमचे वेट लॉस होते. तुम्ही ठीक आहे 3-4 महिने रेग्युलर कराल, पण तुम्हाला तर आयुष्यभर हर्बल लाईफ घेणं परवडणार नाही. आणि माझ्या समोरचे एक्झाम्पल्स आहेत, माझे खूप सारे फ्रेंड्स आहेत, खूप सारे माझे कस्टमर्स आहेत, ज्यांनी हर्बल लाईफ घेतलं, मस्त मेंटेन झाले, म्हणजे त्यांचे 15-20 किलो वेट लॉस झाले. आणि जेव्हा ते हर्बल लाईफ सोडतात तेव्हा आपल्या त्यांच्या प्रकारे डाएट, त्यांच्या प्रकारे शेक वगैरे जमत नाही घ्यायला. हे फॅक्ट आहे. लोक म्हणतात की आपण एकदम वेट लॉस केल्यावर जिम लावू, व्यवस्थित एक्सरसाइज करू, मेंटेन करू, पण हे पॉसिबल होत नाही. आणि याचा साईड इफेक्ट्स काय होतात, जेव्हा तुम्ही हर्बल लाईफ सोडता तेव्हा विदिन 2-3 मंथ्स 4 मंथ्स तुमचं अगेन जेवढं वेट लॉस झालेलं असतं तेवढं वेट गेन इन्स्टंट होतं. म्हणजे माझा म्हणण्याचा अर्थ काय, जे इन्स्टंट वेट लॉस करतं ते इन्स्टंट वेट गेन पण करू शकतं. आणि हर्बल लाईफ हे सेफ आहे, पण तुमच्या खिशाला हे बिलकुल परवडणारं नाही आहे. ज्यांना पॉसिबल आहे त्यांनी हर्बल लाईफ बिनधास्त वापरा, खूप उत्तम आहे. फक्त तुम्हाला ते परवडलं पाहिजे. 10,000 पर मंथ ही खूप मोठी गोष्ट आहे मिडल क्लास व्यक्तींना. म्हणून मला आज इच्छा झाली की माझ्या व्हिडिओज थ्रू थोडंसं लोकांचं जे काही कन्फ्युजन आहे ते दूर करावं की हर्बल लाईफ घ्यावं की नको. माझं स्वतःचं असं एक म्हणणं आहे की ज्यांना परवडतं त्याने नक्की घ्यावं, पण ते कायमस्वरूपी घेत जावा. तुम्ही सोडलं तुमचं वेट गेन इन्स्टंट होणार, एवढं नक्की आहे. आणि 10,000 रुपये पर मंथ घालवण्यापेक्षा जर तुम्ही एक नॉर्मल व्यवस्थित डाएट प्लॅन केला, एका डायटिशियनकडे जाऊन आणि नॉर्मल आपला एक्सरसाइज प्लस काही हर्बल मेडिसिनचं साथ दिलं, तर तुमचं कमीत कमी किमतीमध्ये प्लस तुमचा एक्सरसाइज पण ठेवला तर तुमचं वेट लॉस होऊ शकतं. आणि इन्स्टंट वेट लॉसची कोणालाही गरज नसते. आणि इन्स्टंट वेट लॉस किंवा इन्स्टंट कुठलीही गोष्ट जर तुम्हाला मिळत असेल त्याचे साईड इफेक्ट पण असतात, त्यामुळे त्याच्यामागं तुम्ही धावू नका. आपलं व्यवस्थित हर्बल मेडिसिन्स घ्या थोडेफार, त्यानंतर एक्सरसाइज करा, वॉकिंग करा, आणि थोडासा तुमचा डाएट प्लॅन व्यवस्थित प्लॅन करून घ्या. त्यानुसार तुमचं वेट लॉस नक्की होऊ शकेल. उगाच हर्बल लाईफच्या मागं पळू नका. ज्यांना शक्य आहे त्यांनी हर्बल लाईफ नक्की घ्या, त्याचे रिझल्ट्स खूप छान आहेत. मी त्यालाही दोष देत नाही आहे, फक्त मी माझ्या व्हिडिओ थ्रू हे थोडं कन्फ्युजन आहे ते दूर करतो आहे. आजचा माझा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, काही मला सजेशन असतील तर नक्की कळवा. आणि आपल्या या व्हिडिओला खूप लोकांपर्यंत पोहोचवा आणि भरपूर लाईक्स करा. थँक्यू.